नमस्कार, नीताज व्लॉग्समध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण रसाळ फणस कसा कापतात हे पाहणार आहोत. चला तर मग सुरू करूया आजची ही व्हिडिओ. हा फणस आमचे पप्पा कापणार आहेत. सर्वात आधी आपण हाताला तेल लावून घेऊ. तेल लावल्याने हाताला चीक चिटकत नाही. सुरीला पण तेल लावू. पप्पांनी फणसाला उभा कट मारला आहे आणि आता ताकद लावून फणसाचे वरचे आवरण काढत आहेत. आता पप्पा मधला देठ ओढून काढत आहेत. आपण पाहू शकतो देठाला कसे गरे लागले आहेत. आता हे गरे आपण एका वाडक्यात काढून घेऊ. रसाळ फणस अतिशय गोड असतो. त्याचा उपयोग फणसपोळी बनवण्यासाठी देखील केला जातो. याशिवाय फणसाच्या बियांची भाजी देखील बनते. आपल्या येत्या व्हिडिओजमध्ये आपण हे सर्व पाहणार आहोत, म्हणून चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू तर मग पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.